व्हिडिओमध्ये आपण बघितला 12th नंबरचा न्यूमेरिकल जो IMP म्हणतात 2 मार्कासाठी. हा आहे 13 नंबरचा न्यूमेरिकल, तो सुद्धा तुमच्यासाठी IMP असेल. ठीक आहे. ए सिंपल पेंडुलम परफॉर्म द SHM ऑफ ए पिरियड 4 सेकंद. काय दिले? टाइम पिरियड दिले, म्हणजे कॅपिटल डी. किती दिले तुम्हाला? 4 सेकंद दिले. हाऊ मच टाइम आफ्टर क्रॉसिंग द मीन पोझिशन. काय विचारलं तुम्हाला? मीन पोझिशन क्रॉस करण्यासाठी किती वेळ लागला, म्हणजे काय विचारलं तुम्हाला? स्मॉल टी विचारलेले. मीन पोझिशन. विल द डिस्प्लेसमेंट ऑफ द बॉब इज द 1/3 ऑफ इट्स एम्प्लिट्यूड. जो डिस्प्लेसमेंट होणार आहे जेव्हा टी कोणत्या काढायचं आहे, जेव्हा मीन पोझिशन क्रॉस करून त्यांनी एम्प्लिट्यूड किती करणार आहे? 1/3 ऑफ ए एम्प्लिट्यूड. ठीक आहे. एक गोष्टी दिलेल्या आणि आपल्या फाइंड आउट काय करायला लावलेलं आहे? टाइम फाइंड आउट करायला लावलं. चला, आपल्याजवळ काय असतं? एक्स इज इक्वल काय? ए साइन ओमेगा टी. ओके, हा ए एम्प्लिट्यूडचा घ्यायचा, तो ॲक्सेलरेशनचा ए वापरतो आपण इथं. चला, एक्सची व्हॅल्यू काय दिली आपल्याला? a/3 इज इक्वल टू ए साइन ओमेगा म्हणजेच काय असतं? 2π/t. ओमेगा म्हणजे काय असतं? एक तर 2π/t म्हणा किंवा 2πn. 1/t काय असतं? n. 2πn. आता आपल्याला टी दिलेलं म्हणून आपण 2πt घेतलं. ठीक आहे. इंटू काय? स्मॉल टी. तर फक्त व्हॅल्यू पुट करायच्यात. हा ए गेट कॅन्सल्ड. हा साइन जो आहे इकडं आला तर काय जाईल? साइन इनवर्स ऑफ 1/3. का? साइन इकडे मल्टिप्लाय, इकडे त्यांनी काय झालं? इनवर्स. म्हणजे काय रिमेनिंग आहे? 2π डिवाइड बाय काय? टीची व्हॅल्यू किती तुम्हाला? 4 आणि राहिलं काय? स्मॉल टी. बाव बे 2 4 बे का बे. ओके, रिमेनिंग करायला साइन 1/3, साइन इनवर्स ऑफ 1/3, साइन इनवर्स ऑफ 1/3 म्हणजे किती येणार आहे? 0.339. उरला किती? एक, म्हणजे 3 कॅरी फॉरवर्ड मध्ये जाईल. बरोबर की नाही? 3 कॅरी फॉरवर्ड मध्ये जाईल. ही इज इक्वल टू काय? π/2t. काय होईल? π/2t. चला, 3 जो आहे साइन नॅचरल साईनमध्ये जावं लागेल. आणि ज्यांना ए व्हॅल्यू बघता येत नसतील त्यांनी लॉगरिथम 0 to 0 सिरीज बघा, तुमचा डाऊट क्लिअर होईल. ओममध्ये गेला तर इम्पॉर्टंट प्लेलिस्टमध्ये पहिलाच तुम्हाला प्लेलिस्ट मिळेल. ठीक आहे. तर आता कशामध्ये जाणार आपण? नॅचरल साईनमध्ये जाणार. आणि नॅचरल साईनमध्ये जाऊन काय बघणार? 33चा 3 बघणार. नॅचरल साईनमध्ये जाणार. 0.33 कुठं प्रेझेंट आहे? 0.33 0.33. ओके, कुठे? 33. ओके, 338 सापडलेला आहे. 3322 सापडलेला आहे मला. 19 डिग्री 24 मिनिटला. आणि किती रिमेनिंग राहिला आपल्याला? किती पाहिजे होता? तर 33 पाहिजे होता. मग काय झालं? 11 म्हणजे काय? 4 मिनिट. म्हणजे काय? 19 डिग्री 28 मिनिट. 19 डिग्री 28 मिनिट. 19 डिग्री 28 मिनिट इज इक्वल टू काय? π/2t. ओके, हे कशामध्ये भेटलं आपल्याला? डिग्रीमध्ये भेटला. पण आपल्याला कशामध्ये पाहिजे? रेडियनमध्ये. म्हणून काय केलं मी? त्याला π/180 ने मल्टिप्लाय केलं. मग आपल्याजवळ काय मिळालं आता? 19.28. या पद्धतीने घ्यावं लागेल आपल्याला. हे मिनिट वगैरे गायब होतील. का? कारण की त्याला मी काय करून घेतो? रेडियनमध्ये, म्हणजे π/180 ने मल्टिप्लाय करून घेतलं. म्हणजे काय भेटलं मला? π/2t. ठीक आहे, π/2t. चला बघा, हा पाय कॅन्सल, हा पाय कॅन्सल, हा 2 कॅन्सल, म्हणजे आज झाला 90. विचारलं काय तुम्हाला? टी विचारले. मग टी इज इक्वल टू उरलं काय तुमच्याजवळ? उरलं फक्त बघा 19.28 डिवायडेड बाय काय? 90. बस. लॉग टेबलमध्ये कॅरेक्टरिस्टिक बघायचे किती? पहिल्याची कॅरेक्टरिस्टिक किती? 1. याची कॅरेक्टरिस्टिक किती? 1. दोघांचे काय करायचे? सबट्रॅक्शन. चला, सर्वात पहिले काय लिहायचं आहे? कॅरेक्टरिस्टिकच. सर्वात पहिले काय लिहिणार तुम्ही? कॅरेक्टरिस्टिक. चला, लॉग टेबलमध्ये काय बघणार तुम्ही आता? 90चा 2 आणि 8 मध्ये. 19चा 2 किती आहे? 2833 आहे. आणि मीन डिफरन्समध्ये किती बघायचं आहे? 8 बघायचं आहे. त्याची व्हॅल्यू किती आहे? 18 आहे. 2833 प्लस किती आहे मीन डिफरन्समध्ये? मीन डिफरन्समध्ये काय बघायचं? 8. त्याची व्हॅल्यू किती? 18 प्लस 18. 8 आणि 3 11, 3 आणि 1 4 आणि 1 5. 2853 किती आहे? 2853. कशामध्ये बघणार आता? 90चा 0 बघणार. 90चा 0 बघणार. किती आहे? 9542 आहे. किती? 9542. 9542. दोघांचं काय करायचं? सबट्रॅक्शन. म्हणजे 1 8 मधून 5 गेला, किती झालं? 3. म्हणजे किती झाला? 12. किती झाला? 12 म्हणजे किती झाला? 3. बरोबर की नाही? आणि हा काय झाला? 0 म्हणजे काय? -1 1 बार. याला काय अप्लाय करणार आपण आता? अँटी. याला काय अप्लाय करणार आपण? अँटी. ओके, अँटी लॉग मध्ये काय बघणार? 33चा 1. अँटी लॉग मध्ये कशामध्ये बघणार? 33चा 1 बघणार. 33चा 1 बघितला, किती आला? 2143. किती आला? 2143. मीन डिफरन्समध्ये 1 बघितलं, त्याची व्हॅल्यू किती आहे? 0 आहे. मग डेसिमल कुठे? इथं इंटू किती? 10⁻³
-1 म्हणजे काय 0.2143 सेकंद. आन्सर काय मिळालं मग आपल्याला 0.2143 सेकंद. टीची व्हॅल्यू किती भेटते मला 0.2143 सेकंद. व्हेरीफाय करून घेऊ एकदा आन्सर. 0.2143 सेकंद 60 वर आहे, ±3 एवढं व्हॅल्यू चालतं. ठीक आहे. काही जण 19 डिग्री 28 मिनिटच्या 24 मिनिट घेऊ शकतात. चालतं. ॲक्युरेट व्हॅल्यू प्रेझेंट नाही आहे तिथं.